आज संकल्प पूर्ण यात्रे रथाची आज प्रारंभ आहे, प्रस्थान आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? आज या ठिकाणी पापमोचनी एकादशीच्या या शुभ पर्वावरती आज पंढरपूरमधून चंद्रभागेच्या तीरामधून चंद्रभागेच्या जलतीर्थ घेऊन या ठिकाणी आज आम्ही श्री क्षेत्र पंढरपूर ते वाराणसी अयोध्या चंद्रभागा जलतीर्थ संकल्पपूर्ती रथयात्रा काढत आहोत आणि चंद्रभागेच्या जलतीर्थ घेऊन काशी विश्वनाथांच्या चरणी 7 तारखेला या ठिकाणी 7 एप्रिलला आम्ही गुरुवारी काशी विश्वनाथांच्या चरणी जलाभिषेक करणार आहोत. तुमचं धोरण काय आहे आणि काय तुमचं स्वप्न संकल्पपूर्ती काय झाले? या ठिकाणी 2014ला आपल्या देशाचे विश्वप्रसिद्ध प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान व्हावेत यासाठी मी पंढरपूरला आलो होतो आणि त्यावेळेस पांडुरंगाच्या चरणी साकडं घातलं होतं की नरेंद्रजी मोदी पंतप्रधान व्हावेत. 2019ला देखील मी पांडुरंगाच्या चरणी साकडं घातलं होतं, ते माझं सफल झालं. आता 2022ला उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ जे मुख्यमंत्री व्हावेत यासाठीही पांडुरंगाच्या चरणी मी साकडं घातलं होतं, ते माझं पांडुरंगाच्या कृपाशीर्वादानं सफल झालं, पूर्ण झालं. त्याचबद्दल या ठिकाणी आज मी माझी संकल्पपूर्ती रथयात्रा या पंढरीनगरीमधून सुरुवात करत आहे. आज या पंढरपूरमधून या चंद्रभागा जलतीर्थ रथयात्रेचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे. ही रथयात्रा महाराष्ट्रातील 27 तालुक्यामधून आणि 10 जिल्ह्यामधून पुढे जबलपूर मार्गे चित्रकूट वाराणसी अयोध्या असा रामनवमीच्या पर्वावरती प्रवास करत आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी काशी विश्वनाथ नगरीचा पूर्ण कायापालट केला आणि काशी नगरी पूर्णपणे त्या ठिकाणी गंगातीरावरती घाट निर्मिती केलं, सौंदर्यकरण केलं, भव्य काशी दिव्य काशी नरेंद्र मोदीजींनी बनवली, त्याप्रमाणे आमची ही दक्षिण काशी म्हणून संबोधली जाणारी पंढरी देखील भव्य पंढरपूर दिव्य पंढरपूर बनावं ही आमची सर्व वारकरी भाविकांची सदिच्छा आहे. आणि जसं त्या ठिकाणी नमामी गंगा प्रकल्प राबवून नरेंद्रजी मोदी यांनी गंगा स्वच्छतीकरण केलं, त्याचप्रमाणे आमची ही चंद्रभागा नमामी चंद्रभागा प्रकल्प राबवून पूर्ण स्वच्छ करण्यात यावा. जे प्रकल्प राबवला गेला होता तो कुठेतरी खंडित झालेला आहे. आज आम्ही पाहतोय की चंद्रभागेची काय बिकट अवस्था आहे. वारकऱ्यांना स्नानासाठी शुद्ध पाणी नाही, पूर्ण अशुद्धता आहे. पूर्ण चंद्रभागेच्या तीरामध्ये तुम्ही पाहताय की किती घाण आहे आणि पूर्ण कचरा या ठिकाणी साचलेला आहे. म्हणून करता यापुढे आम्ही आदरणीय आमचे गुरुवर्य वासुदेवजी शर्मा सर यांच्या माध्यमातून एक नमामी चंद्रभागा स्वच्छता टीम आयोजित करून सदस्य मोहीम राबवून आम्ही स्वतः या ठिकाणी आमच्या या चंद्रभागा मातेची सेवा करू, स्वच्छता करू, हाच या ठिकाणी मी तुम्हाला संदेशा माध्यमातून देऊ शकतो. प्रथम तर मी चंद्रभागा जे नदी तिला पण म्हणत नाही ही आपली आई आहे, आईला स्वच्छ करणे आपली जबाबदारी आहे, तसे मी स्वतः बघण्यासाठी आलो. हा बाबा महाराज विष्णू महाराज यांनी बोलले की संकल्प माझी सिद्धी झालेली आहे, सिद्ध झालेले आहेत, सिद्ध पुरुष म्हणता येईल ना. मोदीजी माननीय विश्वप्रसिद्ध प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना आवाहनित केले, तुम्ही या जिंकून या आले, यानंतर परत या, माननीय विश्वप्रसिद्ध प्रधानमंत्री जिंकून आले, यानंतर बोले की डबल इंजनची गाडी मोदीजी आणि योगीजी याही उत्तर प्रदेश सरकार बनली पाहिजे. यांनी जे संकल्प केले ते कोणी पूर्ण केले? जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल यांनी पूर्ण केले. त्यामुळे हा बाबा महाराज विष्णू महाराज पंढरपूरतून हे चंद्रभागेचा जलतीर्थ घेऊन काशीमध्ये आणि रामनवमीमध्ये काशी विश्वनाथ आणि रामनवमी अयोध्यामध्ये जलाभिषेक करणार आहे की आमची संकल्प पूर्ण झाले. पण आता पूर्ण नाही होत, अजून पूर्ण झाले नाही. त्याचं कारण आहे जोपर्यंत जशी काशी बनलेली आहे उत्तरामध्ये तसे आमची काशी पंढरपूर झाली पाहिजे, हे मला घाण नको. यासाठी मी आजपासून प्रयत्न करणार आहे की मला 5 लोक द्या या नदी स्वच्छता करण्यासाठी. नगरपालिकेने 5 लोक द्यावे, जर नगरपालिकेने दिले नाही तर मला काय करायचं ते मला नीट माहित आहे. या संकल्प यात्रेच्या माध्यमातून तुम्ही सर्वसामान्य व तसेच नागरिकांना तुम्ही काय संदेश देणार आहात? संदेश आहे की आम्ही राजकारण आमची पार्टी करत नाही, सबका साथ सबका विकास सबका विश्वास. मी गरिबांना सोडत नाही, हिंदू मुस्लिम शीख ईसाईची भेदभाव करत नाही. तुम्ही करतात
याचे फल तुम्हाला मिळतात ते करू नका। ये भारत देश एक अनेक रंगों से मिला देश आहे। त्या देशामध्ये जाति धर्म चा भेदभाव ना करता आणि साधू संतची इज्जत करा। तुम्ही जर आमची संस्कृती खराब करणार तर तुमची संस्कृती खराब होशिवा राहणार नाही। यासाठी चंद्रभागे नदीतून जे जल तीर्थ जात आहे पूरे विश्वला सांगत आहे तुम्ही एकता मध्ये एकताची शक्ती बघा आणि भारताची शक्ती यामध्ये आहे। चंद्रभागा जे जल तीर्थ मध्ये हे सर शक्ती तर बघा, येऊन तर बघा, चंद्रभागे दर्शन तर घेऊन तर बघा। यानंतर बोला की संकल्प सिद्धी का पूर्णोत्पूर्ण होतात। महाराज जसे जसे विष्णु महाराज ने केलेले आहेत असे संकल्प करा, नक्की पूर्ण होते। तुम्ही घर परिवार कुटुंबासाठी मागा पण भारत देशासाठीही मागा की माझा भारत देश गरिबी मुक्त व्हावा। तर सर्वप्रथम आपले आपले जे आपण जिल्ह्यामध्ये राहतो तो जिल्हा गरिबी मुक्त करण्याची संकल्प याबाबत मी महाराजांना आजच बोलत आहे। तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये गरिबी मुक्त करायचा संकल्प घ्या आणि पुढचे वर्षी परत काढू गरिबी मुक्त, अर्धा गरिबी मुक्त, पंढरपूर गरिबी मुक्त। जर यामध्ये आमच्या चंद्रभागा नदीत जलतीर्थ घेऊन संकल्प सिद्धीसाठी जात आहे, यासाठी जर केंद्रने काही पैसे मंजूर केले तर परत काढू। यासाठी मी हा बाबा विष्णू महाराजांचा स्वागत करत आहे। चंद्रभागा नदीसाठी जे स्वच्छतीकरणाची मोहीम राबवली होती ती कुठेतरी नमामी चंद्रभागाच्या माध्यमातून ती कुठेतरी पूर्णत्वाशी न गेल्यामुळे येणाऱ्या भाविकांना अहोरात्रपणी त्याचा त्रास सहन करावा लागतो, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? आज मी स्वतः फोटो काढून बघितलेले आहे। लोक बोलत होते चंद्रभागा नदीला हे लोक नदी मानतात, नदी मानू नका, आई मानून काम करा। यासाठी तुम्ही स्वतः लक्ष ठेवा की आम्ही कुठे कचरा फेकायचे आहे आणि याबद्दल मी कलेक्टर साहेबांना नगरपालिका आयुक्त साहेबांना बोलणार आहे। याबद्दल मी निवेदनही देणार आहे की मला 5 लोक द्यावा चंद्रभागा नदी स्वच्छ करण्यासाठी। जय हिंद, जय।